तुका घालूक सांगले नाही मी माका हो आता खाया जा घेऊन ये नाही तुका 10 वेळा फोन करत तुझ्यासाठी नाही फोन करे मी वाटला का माहिती ते येऊसाठी मी ते का 10 वेळा फोन करतो हे टोपरा आपण स्वतः घालून घेऊन येलो आपण सध्या कशी माहिती आहे बघा कट सध्या वेगळी मारलेली आहे कोणतो कंचना मधलो लाख लाख राघवची कट मारली असा तर चला मग जाऊया पटपट पटपट पुढील कार्यक्रम आपण दाखवूया 12 वाजलेले असत आणि 2 वाजेपर्यंत संपत आज चला आम्हाला कधी बघायला भेटणार ब्लॉग कधी बघायला परवा अजून महिना बाहेर पडावा फक्त महिना वैटा गेलो पुढे जा आपण पुढे बरोबर स्क्रीन तर स्क्रीनवर चंगा घ्याव्या दिगंबर नाईक आणि कोण दुसरं उचल कोण तो ह्याच्यावलो अरे चल रे पुढे आपको वापस मतलब अगर बुलाओ तो मैं आपको बहुत बहुत धन्यवाद देता हूँ दिव्या कुमार जैसा इतना बड़ा बहुत लोगों को इतने सारे लोग देखने आए सुनने आए फिल्मों को बहुत हम आए यहाँ पे मजा येते का येता का मजा कळणार येता की नाही येणार परत एकदा तुमच्या समोर येते चेतना भारद्वाज
छैया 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 चल छैया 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 चल छैया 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 चल छैया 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 चल छैया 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 सोने के जो चल छैया छैया सोने के जो चल छैया मौजन से चले चल छैया छैया मौजन से चले चल छैया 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 चल छैया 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 चल छैया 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 छैया
येलो येलो मेरे सामने बसते जाए हेलो हेलो तू मेरे दिल में आई हेलो हेलो शोर करो मेरे भाई धक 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 करके ये दिल चंचल सारी चूड़ियां बात बड़ी है रत्तानी को दिल भर करी कर ले गल्ला चूड़ियां इतना मजा क्यों आ रहा है मुझे हवा में भाग मिलाया इतना नशा तू असं काय उडवलं का है आंखों से नीचा तूने मिलाया तेरे मन की कुर्सी गुलाबी हो गई चली चाल जैसा नवाबी हो गई तो पलक की चिंगारी जो तूने मुझे मारी वो सीधी साधी गोरी शराबी हो गई जींस पहन के जो तूने हरा दूंगा तो तू पड़ोसन की भाभी हो गई पलक की चिंगारी जो तूने मुझे मारी वो सीधी साधी गोरी शराबी हो गई जींस पहन के जो तूने हरा दूंगा तो तू पड़ोसन की भाभी हो गई यारो चढ़ती खारी सारी होती हिट दे मैं जाने घंटी तगड़ा अंग्रेजी बीट दे अंग्रेजी बीट दे अंग्रेजी बीट दे अंग्रेजी बीट दे अब सिलके बाण में चलती घोड़ियां कोठे कुटिया बटियार में चलती घोड़ियां दफा करो कर दे मारे भीत दे मर जाने बंदी पंगड़ा अंग्रेजी बीट दे अंग्रेजी बीट दे अंग्रेजी बीट दे अंग्रेजी बीट दे लड़की आंख मारे ओ लड़की आंख मारे ओ लड़की आंख मारे लड़की आंख मारे ओ लड़की आंख मारे ओ लड़की आंख मारे
ओ तुमच्या गावाला झाली माझ्या गगनाची खाई कधी होणार नोरानी माझ्या लेकराची आई अवधारात झालो या झालो या तुझ्या घरात आलो या नाही फिरून भांडा म्हणून कंटी मारून आलो या आज ठिकठिक जोरात टकलो परत दारात आलो या आणि खूप या ठिकाणी झालो ते गेले 4 दिवस हा महोत्सव सुरू असताना आजचा हा समारोप सोहळा अत्यंत उत्साहात संपन्न करतो आहोत आणि यासाठी आपण या कणकवली पर्यटन महोत्सवाच्या चला निमित्ताने चला चला लय झाला आपण सन्मान करणार आहोत आजच्या या सगळ्या दिग्गज कलावंतांचा काही गेले अडकत वाजवत माहिती आहे डेंजर तर पुन्हा एकदा आयोजकांच्या वतीनं तमाम रसिकांना खूप खूप धन्यवाद नक्की आहे ना वाटा मी विनंती करतो समीरजी नलावडे यांना की आजचे या म्युझिकल शोचे पार्श्वगायक हे बो या हे बो त्याचबरोबर नचिकेत स्वप्नी चेतना संचिता दिगंबर नाईक आणि संपूर्ण संगीत साथ देणारे आमिर हसन काय आला? काय घेतो? सांग ना नाही आणि एकूणच वातावरण मी विनंती करतो समीरजी यांना तो माका दाडो सिंगर आवडता कुमार तिने महिना गाणी किती म्हणतात पिक्चरात नाही का ना म्हटलं ना तर संचिता दिगंबर नाईक त्यांचीच ना हा लाईट इली लाईट इली लाईट इली लाईट भरलंय बहिणा लाईट भरलंय लाईट आम्ही खडकर यांचे जोरदार स्वागत करूया सुरम्य अशी वेदिका झाली या ठिकाणी संपन्न झाली खूप खूप धन्यवाद तमाम रसिकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आणि धन्यवाद स्वागत आहे स्वागत कणकवली पर्यटन महोत्सवाच्या निमित्तानं ज्या ठिकाणी योगदान दिलं त्या सर्वांनाही धन्यवाद दिला काय झालं नाही तर काय नाही तर बहिणा निला तो हिरो येऊ काय ऐकशील आणि काय बघ तो डॉक्टर चला हे बहिणा वेटिंग लिस्ट बहिणा वेटिंग वर तिकीट चला चल नाही तर जाया बाहेर घरात त्याच्याकडे व्हिडिओ शूटिंगच भारी येतात फोटो येत नाही खय चाललो लाईनीत राह सकाळपर्यंत भेटलेली लाईन मनापूर्वक हार्दिक हार्दिक दुकानं घेत आहे. व्यक्त करतो आजचा हा 4 दिवसाचा कणकवली पर्यटन महोत्सव या ठिकाणी संपन्न झाला असं आयोजकांच्या वतीनं हे बघ ह्या काय तर बकडे बघ आणि आता यांच्या बघ काय झालं भाऊबांचा काय चालला तर बघ की आपण पुन्हा एकदा सगळ्यांनी धन्यवाद पुढच्या वर्षी असाच केलेल्या या जल्लोषात या उत्साहात दूर काढतात बघ भूषणा दूर काढतात बघ भाऊ भाऊ भूषण भाऊ भाऊ दूर काढतात बघ मजा एवढ्या वाजता दूर करतात बरं बघला ना खाई गेलो गेले की काय सतेश ब्रो जास्तच बरा झाला बरोबर आहे मी खरंच की काय व्हिडिओ करता घे ना काय लवकर बहीण खाणं येत नाही
शक्तिमान आता दूर काही येऊचं नाही गेलो आपण. झाला संपला. फ्रीज मधली कोणी घेतल्या घे अजून किती रुपये विचारता असं काय असतं या किती रुपये रे? 10 रुपये दिले ना तुका मागे 40 रुपये काय 40 रुपये मागे त्या बिस्किटाचे पैसे नाही होत त्या दुराचेच पैसे होत 40 रुपये. काय टीव्ही वाले वा वा भारी तुला लावूया व्हिडिओ चला हो. आमच्या भूषण बहिणा काय वाचता याच्या बहिणाला काय हो यार फूड स्टॉल काय जाऊ फुकट जाऊचा की काय फुकट बहिणा खाऊचा नाही सांगत मॅड होतलो आपण मॅड होतला लवकरात लवकर आपल्या पाठी जाऊचा लागतला आता आपले 400-500 रुपये खर्च होतले. अन्नपूर्णा बँक ऑफ मंचुरियन मेहनत घ्या घरगुती असेल जेवण घेतलं आपण हो ना साई पॅलेस चिकन बिर्याणी हॉटेल मेजवान. यांचं आता इंटरव्ह्यू घेऊ आपल्याला वेळ नाही आपल्याला कळलं ना फक्त दुकान दाखवूया आणि आपण जाऊया. शेजवान राईस 100 रुपये मला हे बोल की हा बहिणीचा कोणाक माहिती इकडे वजरी इकडे संपला. इकडे काय स्प्रिंग पोटॅटो चिकन 65 हॉटेल सुकृपा काही गेले आता तू बस बाहेर चल जाऊया माहिती ओळखता पोलीस मित्र एकदम भाव एकदम आणि काय तुका सुट्टी परत लगेच दिल्या निशी मुंबई पोलीस ना मुंबई पोलीस कुठच्या एरिया कुठे हा नायगाव पोलीस स्टेशन नायगाव पोलीस स्टेशन उंची किती आहे त्याची माका पाठी जाऊ काय असा चला हा चल ह्याची बहिणीची आरड असते फुकटची आम्ही येत नाही मामा बघ तो बघ तेच घ्यायचो पण खाता मामा तेच घ्यायचो मामा बघ स्माइल प्लीज. अमित टॅटू पार्लर आहे बघ लाईक ह्या बघ काय लोणची पीठ मला मिरचीचं ह्या कसला लोणचा काय गाजराचं लोणचं काय रात्री
थांबाया काय रोज चल थांब तू काय काय कशा करतो थांब भूषण येऊचो हजार थांब ए बुसकाट काहीतरी आता बोल आपला कणकोली महोत्सवाचा माहिती ऐक आता इकडे बघ हां तू आता आधी कणकोली महोत्सवाचा आजचा शेवटचा दिवस म्हणजे चौथा दिवस संपलेला आहे चौथा दिवस होता का तिसरा मग दिवस? होय ना रे चौथा ना हां चौथा दिवस म्हणजे आज आपला कणकोली महोत्सव संपन्न झालेला आहे तर तर या मित्रांनो आयोजन नियोजनाबद्दल तुला काय बोलायचं आहे बोल तर मित्रांनो कसा वाटला माहिती आहे आज एक नंबर वाटला आज लास्टच्या दिवशी पण भारी वाटला कसा पहिली गोष्ट म्हणजे काय आपले आवडते सिंगर होते त्यांची गाणी बघ एक नंबर वाटली पहिला विषय म्हणजे पण मध्ये चांगली वाटली मध्ये खराब वाटली आणि आपलं भूषण भाऊ बघू शकता तुम्ही ऐकलं ना ते काय चूक झाली काय हा बोल पुढे नाही काय चूक असं चार रवा द्यायचा चुकल्याला मी एडिट करू शकतो नको. आपले आवडते गायक होते गायकांची नावा माहित नसते त्या कोणतरी माहित आहे कांबळे सायली कांबळे नावाचा कोणतरी होता आपल्याला माहित नाही आम्ही आज गेलो हा काल होता पुढे तर आम्ही आता चौथ्या दिवशी इला होय कार्यक्रम बघूसाठी खास म्हणून आमचं भूषण भाऊ म्हणू लागलो की आम्ही जाऊया काहीतरी कार्यक्रम बघू नये मजा काहीतरी करूया तो एकटाच हादरता एका विचारतो म्हणजे एकटा ना चला मग जाऊया तर तर मित्रांनो आता संदेशने सांगल्याप्रमाणे आता जो महोत्सवाचा कार्यक्रम म्हणजे शेवटच्या दिवसाचा कार्यक्रम जो होतो तो संपन्न झालेलो असा आणि आता वाजले असत संदेश किती रे वाजले किती माहिती आहे बरोबर 1:30 वाजले रात्रीचे 1:30 वाजलेले असत तर मग चला लवकरात लवकर घराकडे जावा आणि ही नवीन माझी हेअरस्टाईल कशी वाटतं सांगा कमेंटमध्ये तर रात्रीचे 1:30 वाजलेले असत तर मग चला जाऊया आणि ही व्हिडिओ तुमका कदाचित परवा किंवा हिरवा पडू शकता तर चला मग लवकरात लवकर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा कमेंट करा शेअर करा आपल्या चॅनलवर जर कोण नवीन इला असा तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑल करून टाका आमच्या कोणी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा चला लवकरच भेटा येणाऱ्या नवीन व्हिडिओ तोपर्यंत रोजच्या प्रमाणे टाटा आणि बाय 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 बाय